परिसरामध्ये काँग्रेसच्या कार्यकर्त्यांच्या वतीनं काँग्रेसच्या प्रमुख नेत्यांच्या वतीनं राजभवनावरती मोर्चा काढण्याचं आयोजन केलं जात होतं, पण पोलिसांनी सध्या या सगळ्या नेत्यांना रोखून धरलं. प्रमुख पदाधिकारी आहेत यांना या ठिकाणाहून जाऊ दिलं जात नसल्याचं आपण पाहत आहोत. दुसरी महत्त्वाची बाब आहे की इथं सर्व हे काँग्रेसचे प्रमुख पदाधिकारी आहेत आणि त्यांना या ठिकाणीच अडवून ठेवण्यात आलेलं आहे. पोलिसांना या ठिकाणाहून त्यांना जाऊ नये अशा पद्धतीचं त्यांना सांगण्यात आलेलं आहे. आपण अनेक पदाधिकाऱ्यांशी बोलण्याचा प्रयत्न करणार आहोत. नाना काय सांगाल तुम्ही? नाना काय महाराष्ट्रामध्ये नव्हे तर देशामध्ये एक प्रकारची आणीबाणी सुरू झालेली असं स्वरूप आपण पाहतोय. जीएसटी लावून गरीबाच्या तोंडातला मध्यमवर्गीयाच्या तोंडातला घास मोदी सरकारने हिसकला. बेरोजगारी मोठ्या प्रमाणात आहे आणि महाराष्ट्रामध्ये शेतकऱ्यांचा विदर्भ आणि मराठवाड्यामध्ये ओला दुष्काळ. शेतकऱ्यांचे अजूनही पंचनामे झाले नाही, त्याला मदत गेली की नाही, शेतकऱ्यांच्या आत्महत्या मोठ्या प्रमाणात होतात, हा आवाज उचलण्याचं आम्ही काम करतो. पण ही ईडी सरकारचा आणि केंद्राच्या दबावामुळे ज्या पद्धतीनं महाराष्ट्रामध्ये हे पहिल्यांदा आपण चित्र पाहतोय, महाराष्ट्राच्या विधिमंडळाच्या बाहेरही आम्हाला हे जाऊ देत नाही, या पद्धतीची हुकूमशाही इंग्रज शासन आपल्या देशामध्ये सुरू झालं, राज्यात सुरू झालं हे चित्र आपण पाहतोय. नाना आंदोलनाची परवानगी घेण्यात आली होती, तरी देखील अनेक कार्यकर्त्यांची धरपकड झाली, नोटीस देखील देण्यात आली. हे आपल्याला मुद्दाम ते सांगितलं की हुकूमशाही आता सुरू झालेली आहे, आणीबाणी चालू केलेली आहे आणि या आणीबाणीचा परिणाम आपण पाहतोय. नाना तुम्ही आता आंदोलनावर ठाम आहात? आम्ही बिलकुल ठाम आहे आणि आम्ही ही लढाई लढू. काँग्रेसची आज बैठक झाली, या बैठकीमध्ये प्रामुख्याने आता राज्यभरामध्ये राहुल गांधींचे दौरे होणार आहेत, त्या देखील चर्चा झाल्याची माहिती. त्याची चर्चा झाली आणि खूप सारे विषय आहेत, आम्ही लढवू. आपण पाहिलं असेल अशा पद्धतीने आता एक सर्व जे आंदोलक आहेत, हे सर्व काँग्रेसचे कार्यकर्ते आहेत, हे सर्व या ठिकाणी आपल्याला जाताना पाहायला मिळत आहेत. आपण इतर देखील पदाधिकाऱ्यांशी बोलण्याचा प्रयत्न करणार आहोत. ज्या पद्धतीने आता सर्वांना रोखण्यात आलेलं आहे, आम्हाला या ठिकाणाहून जाऊ दिलं जात नाही असं त्यांचं म्हणणं आहे. इतर पदाधिकारी आहेत, काँग्रेसचे वरिष्ठ नेते आहेत, त्यांच्या